मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात सर्वात महत्वाचे काय असेल तर तो आहे आत्मसन्मान, स्वतःबद्दल आदर, रेस्पेक्ट। आणि हाच आदर सन्मान जर आपल्याला दुसऱ्यांकडून मिळत नसेल तर निश्चितच आपण कुठेतरी चुकत आहोत असे समजावे। तुमच्या सुद्धा आयुष्यामध्ये लोक तुम्हाला इग्नोर करत असतील, तुम्हाला रेस्पेक्ट देत नसतील, तुम्हाला महत्व देत नसतील आणि तुम्हाला याचे कारण समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी 7 अशी कारणे सांगणार आहे ज्यामुळे लोक तुमचा रेस्पेक्ट करत नाही। ह्या 7 गोष्टी तुम्ही सुधारल्या तर तुम्ही फक्त लोकांचे आवडते होणार नाही पण लोक तुमच्या सोबत बोलण्यासाठी तरसतील एवढी तुम्हाला डिमांड येईल। फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण प्रत्येक कारण डोळ्यात अंजन घालणारे आहे। पहिले आहे, तुम्ही समोरच्याचे बोलणे ऐकून घेत नाही। मित्रांनो, लोक आपल्याला रेस्पेक्ट न देण्याचे सर्वात महत्वाचे कारण म्हणजे आपण समोरच्याचे बोलणे मन लावून ऐकूनच घेत नाही, आपण फक्त आपल्या गोष्टी समोरच्याला सांगतो। तुम्हीच विचार करा, आपण जर समोरच्याच्या बोलण्याला महत्वच दिले नाही तर समोरचा आपल्या बोलण्याला का महत्व देईल। एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांना अशी लोक अजिबात आवडत नाही जी फक्त स्वतःच्याच आयुष्याबद्दल बोलत असतात। जेव्हा कोणी तुमच्या बरोबर बोलत असेल तेव्हा त्याचे बोलणे आधी मन लावून ऐका, त्याचे बोलणे झाल्यावरच स्वतःचे मुद्दे मांडा। असे केल्याने तुम्ही समोरच्याला एक प्रकारे आदर देत असता आणि जेव्हा आपण समोरच्याला आदर देतो तो आपसुकच आपल्याला सुद्धा आदर देतो। दुसरा आहे, तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त बोलता। मित्रांनो, थोडं परीक्षण करा, तुम्हाला जास्त बोलण्याची सवय तर नाही ना, ही काही समस्या नाही। पण ही समस्या केव्हा होते, जेव्हा तुमचे प्रमाणापेक्षा जास्त बोलणे समोरच्याला आवडत नाही। कारण ह्या जगात जास्त बोलणारी लोक ज्यांना आपण बोलबच्चन म्हणतो ही कोणालाच आवडत नाही। तुम्हाला एखाद्या विषयावर माहिती नसेल तर जेवढे माहिती आहे तेवढेच बोला। फालतूमध्ये जास्त बोलण्याऐवजी शांत राहा। तुम्ही किती बोलता ह्याला जास्त महत्व नाही, तुम्ही काय बोलता ह्याला जास्त महत्व आहे। तिसरा आहे, तुम्ही लोकांची सातत्याने निंदा करता। ह्या जगात अशी व्यक्ती कोणालाच आवडत नाही जी सतत दुसऱ्यांची निंदा करत असते। जर एखादी व्यक्ती वाईट आहे, दुष्ट आहे तर तिच्याबद्दल थोडे वाईट बोललो तर काही हरकत नाही कारण ती वास्तवता आहे। पण सातत्याने आपण एखाद्याची निंदा करत असू तर ते योग्य नाही कारण आपण ज्याच्या समोर निंदा करतो त्याला सुद्धा कळून चुकते की ही व्यक्ती माझ्या समोर एवढी दुसऱ्यांची निंदा करते, मग ही व्यक्ती 100% माझ्या पाठीमागे माझी सुद्धा निंदा करत असणार। त्यामुळे निंदा करणाऱ्या लोकांपासून लोक लांब पळतात, त्यांना टाळायचा प्रयत्न करतात। चौथा आहे, तुम्ही स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही। मित्रांनो, प्रत्येक वेळी मीच बरोबर आणि दुसरे चुकीचे अशा वृत्तीची माणसे कोणालाच आवडत नाही कारण अशी लोक दुसऱ्यांवर हुकूमत गाजवायचा प्रयत्न करतात। दुसरे कसे चुकीचे आहे आणि ते बरोबर हे दाखवायचा प्रयत्न करतात। मी असे म्हणत नाही की तुम्ही बरोबर असताना सुद्धा स्वतःची चूक मान्य करा, पण प्रत्येक वेळेस आपणच बरोबर हा अट्टहास चुकीचा आहे। माणूस म्हटल्यावर त्याच्या हातून चुका होणारच। जो मोठ्या मनाने स्वतःची चूक कबूल करतो त्याला लोकांकडून सहानुभूती मिळते आणि तो सर्वांचा लाडका बनतो। पाचवा आहे, माझ्याकडे वेळ नाही हे कारण देता। मित्रांनो, तुम्ही तुमच्या वेळेचा आदर राखलाच पाहिजे। मित्रांच्या नातेवाईकांच्या प्रत्येक गोष्टीला हा म्हणणे हे सुद्धा चुकीचे आहे, पण प्रत्येक वेळेस मला टाइम नाही, मला वेळ नाही हे कारण देत असाल तर तुम्ही लोकांपासून दूर जाता। कारण उद्या तुम्ही कितीही मोठे यश मिळवले पण ते यश साजरे करायला तुमचे मित्र नसतील, तुमचे जवळचे नातेवाईक नसतील तर त्या यशाला काय किंमत असणार आहे। त्यामुळे वेळात वेळ काढून मित्रांना भेटा, नातेवाईकांच्या प्रोग्राम्सला जा। सहावा आहे, तुम्ही फक्त स्वतःची स्तुती करता, थोडक्यात स्वतःबद्दल बडाया मारता। मित्रांनो, आपण मिळवलेले यश
किंवा आपण एखादी केलेली चांगली कामगिरी लोकांना सांगणे अजिबात वाईट नाही, पण सतत स्वतःबद्दल बढाया मारणे आणि दुसऱ्याला कमी लेखणे हे चुकीचे आहे। जेव्हा आपण समोरच्याला कमी लेखतो तेव्हा साहजिकच त्याला आपला सहवास आवडत नाही आणि तो आपल्याला टाळायचा प्रयत्न करतो। त्यामुळे बढाया मारायची सवय असेल तर बंद करा, समोरच्याची सुद्धा मनापासून स्तुती करा। सातवा आहे, तुम्ही नकारात्मकतेने म्हणजे नेगेटिव्हिटीने भरलेले आहात। सतत आपल्या आयुष्याबद्दल रडगाणे गात राहणे, कोणत्याही गोष्टीबद्दल फक्त नेगेटिव्ह विचार करणे, स्वतः दुःखी राहणे आणि दुसऱ्याला दुःखी करणे, नेहमी बिचारा किंवा बिचारी बनून राहणे, फक्त दुसऱ्यांकडून मदत मागणे, अशा प्रकारची लोक कोणालाच आवडत नाही। समस्या संकटे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत राहतात। या गोष्टी तुम्ही जवळच्या लोकांना शेअर जरूर करा, पण प्रत्येक वेळी फक्त रडगाणे गात राहणे आणि नेगेटिव्ह विचार करणे हे चुकीचे आहे। अशा नेगेटिव्ह लोकांबरोबर कोणालाच बोलायला आवडत नाही। तुम्ही तुमच्या समस्यांचा सामना स्वतः केला पाहिजे आणि अशा वेळेस नेहमी पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवता आला पाहिजे। जी व्यक्ती कोणत्याही गोष्टीची स्वतः जबाबदारी घेते आणि त्याला धैर्याने सामोरे जाते अशा व्यक्तीचा समाज आदर करतो। मित्रांनो, ही होती ती सात कारणे ज्यामुळे लोक तुमचा रिस्पेक्ट करत नाही, आदर करत नाही। तुम्हाला या व्हिडिओने मदत केली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्स फॉर वॉचिंग। स्टे ब्लेस्ड।